नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी आशा करते की तुम्ही सगळे खूप आनंदी असाल, आपल्या कुटुंबासोबत छान छान वेळ स्पेंड करत असाल आणि मस्त मस्त चमचमीत पदार्थ बनवून खात असाल आणि तुमच्या घरातल्यांनाही खाऊ घालत असाल. तर मित्रांनो, आजची जी रेसिपी आहे ती एक अशी मल्टीपर्पज वाटणाची रेसिपी आहे. जे मल्टीपर्पज वाटण वापरून तुम्ही वेगवेगळे अन्नपदार्थ बनवू शकता. व्हेज, नॉनव्हेज, तुम्हाला वाटेल त्या भाज्या तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करू शकता आणि एक चमचमीत डिश बनवू शकता. मित्रांनो, ब्लॉगला सुरू करण्याच्या अगोदर एक गुड न्यूज तुमच्याशी शेअर करायची आपल्या चॅनलबद्दल. या चॅनलला आपलं चॅनल म्हणण्यामागे एक कारण आहे, ते म्हणजे हे चॅनल मी आणि तुम्ही दोघांच्या एफर्ट्सने हे चॅनल जिवंत राहिलेलं आहे. तर याचं पूर्ण श्रेय तुम्हाला जातं. आपल्या चॅनलने 5,000 पेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत. तर हे माझं एकटीची अचिव्हमेंट नाहीये, ही माझी अचिव्हमेंट नाहीये, ही तुमची अचिव्हमेंट आहे. मित्रांनो, तर मी तुमचे मनापासून खूप खूप आभार मानते आणि तुमचं कौतुक करते की तुम्ही माझ्यासारख्या नवीनच पदार्पण केलेल्या, म्हणजे यूट्यूबच्या क्षेत्रामध्ये नवीनच पदार्पण केलेल्या यूट्यूबरला तुमचा अमूल्य वेळ देण्याचं ठरवलं. माझ्या कंटेंटला तुम्ही ह्या लायकीचं समजलं की तुमचा अमूल्य असा वेळ तुम्ही माझ्या कंटेंटवरती इन्व्हेस्ट करू शकता, या लायकीचं तुम्ही मला समजलं, म्हणून मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि तुम्ही जर माझ्यावरती आणि माझ्या कंटेंटवरती इतकं भरभरून विश्वास ठेवला नसता आणि मला प्रोत्साहन दिलं नसतं तर मी इथपर्यंत पोहोचूच शकले नसते. मित्रांनो, त्यामुळे मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि मी माझा हा प्रवास असाच सुरू ठेवणार आहे. मला जितकं शक्य होईल तितकं तरी मी प्रयत्न करणारच आहे. मित्रांनो, माझं करिअर, माझं बाळ आणि हा माझा छंद, नव्याने सुरू केलेला छंद, हा माझा प्रवास कुठपर्यंत जातोय ते आपण बघूयात आणि मग तुम्हालाही कळेल की हे जे व्लॉगिंगचं क्षेत्र आहे ते कितपत म्हणजे जर तुमची पण इच्छा असेल, सुप्त इच्छा असेल तुमच्या पण मनामध्ये व्लॉगिंग करण्याची, तुमच्या फावल्या वेळामध्ये, रिकाम्या वेळामध्ये, तर तुम्ही सुद्धा व्लॉगिंग ट्राय करायचं की नाही हे ठरवू शकता माझं एक्झाम्पल बघून. त्यामुळे तुम्ही माझी ही जर्नी बघत राहा, म्हणजे तुम्हाला पण ह्याच्यातून शिकता येईल. जर मी ह्या व्लॉगिंगच्या क्षेत्रातले सर्व माइलस्टोन, सर्व टप्पे सक्सेसफुली पार करत गेले तर तुम्हाला ह्याच्यातून प्रेरणा मिळेल. तुम्हाला कळेल की ह्याच्यामध्ये यश मिळू शकतं. पण जर समजा मी नाही करू शकले, मी जर माझ्या पर्सनल लाईफ आणि माझ्या बाळाच्या लाईफमध्ये जर गुरफटून गेले आणि माझ्या करिअरमध्ये जर मी गुरफटून गेले आणि मी हे व्लॉगिंग कंटिन्यू करू शकले नाही काही कारणास्तव फ्युचरमध्ये, तर मग तुम्हाला कळेल की तुम्ही पण हा मार्ग निवडू शकता की नाही, तुमचा वेळ सार्थकी घालवण्यासाठी व्लॉगिंग ट्राय करू शकता की नाही हे तुम्ही ठरवू शकता. त्यामुळे तुम्ही माझ्या प्रवासाचे साक्षीदार आहात. तर तुम्ही असंच बघत राहा माझा हा प्रवास आणि तुम्ही पण ह्याच्यातून शिकत राहा. मित्रांनो, तर चला आपण आजच्या व्लॉगला सुरू करूया.
होती मित्रांनो आपली वाटणाची रेसिपी। हे वाटण तुम्ही जर बघितलं असेल तर आपण व्यवस्थितरित्या ते तेलात परतून घेतलेच। त्याच्या सर्व बाजूंनी तेल सुटेपर्यंत, त्यातले मसाले व्यवस्थितरित्या भाजेपर्यंत आपण त्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलंय। त्यामुळेच त्याची जी शेल्फ लाईफ आहे, त्याचा जो टिकून ठेवण्याचा काळ आहे तो वाढतो। आपण जर फ्रीजमध्ये ते साठवून ठेवलं तर ते 1 महिनाभर तरी टिकतं, कारण की आपण व्यवस्थितरित्या भाजले। तर तुम्ही प्लीज हे वाटण भाजताना परतताना प्लीज घाई गडबड करू नका, कारण आपण ह्याच्यामध्ये खोबरं वापरलंय आणि खोबरं लवकर खराब होण्याची शक्यता असते जर ते व्यवस्थितरित्या कुक्ड झालेलं नसेल तर। त्यामुळेच आपण हे व्यवस्थितरित्या परतलं पाहिजे, तरच हे जास्त काळ टिकू शकतं। आणि ही रेसिपी वापरून म्हणजे हा इन्ग्रेडियंट वापरून तुम्ही विविध प्रकारच्या रेसिपीज ट्राय करू शकता। तुम्ही ह्याच्यामध्ये जर स्प्राउट्स टाकले आणि पाणी भरपूर टाकलं तर तुमची मिसळ तयार होईल। तुम्ही तुमची आवडती डिश मिसळ तुम्ही घरच्या घरी बनवून खाऊ शकता। त्याच्यासाठी तुम्हाला आता कुठे बाहेर जायची गरज नाही। तुम्ही हे वाटण वापरून त्याच्यामध्ये स्प्राउट्स टाकून तुम्ही उत्तम मिसळ बनवू शकता। मी नेहमी हेच वाटण वापरून मिसळ बनवते। आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही विविध प्रकारच्या भाज्या, पनीर वगैरे टाकलं तर तुमची एक खूप छान ग्रेव्ही तयार होते। तुम्ही ह्याच्यामध्ये सोयाबीन टाकू शकता, तुम्ही ह्याच्यामध्ये नॉनव्हेजमध्ये तुम्ही चिकन, मटण हे टाकू शकता। तुमची चिकन करी, मटण करी खूप टेस्टी बनेल। तर असं हे बहुउपयोगी वाटण आहे, मल्टीपर्पज वाटण आहे। तर ह्याचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे, म्हणूनच हा व्लॉग बनवला मित्रांनो। तर तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी तर तुम्ही पण हे वाटण बनवून बघा आणि हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा आणि तुमचा वेळ वाचवा। जो आपला जेवणामध्ये जातो जास्तीत जास्त वेळ जेवण बनवण्यामध्ये, तर तो वेळ तुमचा वाचेल जर तुम्ही हे मल्टीपर्पज वाटण स्टोअर करून ठेवलं। जर तुम्ही वीकेंडच्या दिवशी हे बनवलं तर तुमचा पुढचा पूर्ण वीक तुमचं जेवणाला काय बनवायचं हा प्रश्न सुटू शकतो। जर तुम्ही हे वाटण थोड्या प्रमाणात प्रत्येक भाजीत वापरत राहिलात प्रत्येक आठवड्याच्या प्रत्येक दिवशी, तर तुमचा हा खूप महत्त्वाचा प्रश्न सुटू शकतो। तर तुम्ही हे वाटण प्लीज ट्राय करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या घरातल्या सदस्यांना कसं वाटलं हे मला प्लीज कमेंट करून कळवा। म्हणजे तुमचा फीडबॅक काय होता ते मला कळेल आणि तुमच्या घरच्यांना आवडलं की नाही हे पण मला कळेल। आणि ह्या असल्या रेसिपीजमध्ये जर काही सुधारणा करायच्या असतील तर त्या मीही करू शकते तुमच्या कमेंट्समुळे, म्हणूनच तुमच्या कमेंट्सना खूप महत्त्व आहे। तर तुम्ही प्लीज मला तुमचा फीडबॅक देत राहा आणि असेच चमचमीत पदार्थ बघण्यासाठी बघत राहा माझे चॅनल। आपण भेटूयात लवकरच एका नवीन विषयासोबत, एका नवीन व्लॉगमध्ये। तोपर्यंत तुमची काळजी घ्या, तुमच्या कुटुंबियांची काळजी घ्या आणि आनंदी राहा। थँक्यू।